हॅलो फ्रेंड्स, सुप्रियाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी आधी आपण साबुदाणे भिजत घालूया. त्यासाठी पाणी ओतून, हे पाणी असंच नाही ठेवायचं, ते पूर्णपणे काढून टाकायचं. थोडंसं पाणी ठेवायचं. 4 ते 5 तासांसाठी हे असंच झाकून ठेवूया. हे बघा किती छान फुललेत ते. 4 तासांनंतर साबुदाणे मस्त फुल निघालेले आहेत. त्यामध्ये 2 शिजवून कापलेले बटाटे, थोडीशी मिरची, मीठ टाकून बारीक केलेली. तर आपण सुरू करूया आता खिचडी बनवायला. तेल आता तापलेलं आहे चांगलं. वाटलेली मिरची घालूया. मिरची तुम्ही आपल्या हिशोबाने घालू शकता. मला थोडी झणझणीत आवडते, त्यामुळे थोडे जास्त मिरची घातलेली आहे मी. तुम्ही थोडी कमी टाकू शकता. हे छान परतलेलं आहे. आता आपण आता साबुदाणे घालूया. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून बारीक केलेले, त्याचं म्हणजे शेंगदाण्याचं कूट ह्याच्यात आपण टाकणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये हा कापलेला बटाटा घालूया. आणि छान मिक्स करूया. थोडा वेळ असंच बारीक आचेवरती झाकून ठेवूया. तर बघूया आपण आता काय झालं ते. यम्मी, खूप छान परतली आहे. तर आपली खिचडी, साबुदाणा खिचडी तयार आहे. तयार आहे आपली साबुदाणा खिचडी झणझणीत. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट्समध्ये शेअर करू शकता. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.